Good morning, student. Today we are going to learn about the two important concepts in the statistic. Statistic start with the collection of the data. And while collecting the data, there are two ways to collect the data. Whether collect the data from whole population or select some sample from the population for the study. So these are the two very important terms in the statistic at initial stage, because statistic procedure start with the data, and data deals with the population or a representative fact and figure, which is known as a sample. Okay, so what do you mean by population and sample? See this small presentation. Okay, see what do you mean by population and sample? It's in very simple way, in simple meaning, collection of all items of interest to our study. When we study about something, then we tested the all the atoms included under such area, then we should say that we are going to study about the whole population. And when we only study the some atoms from the entire data, then it is to be said that study of sample. Okay, a subset of the population. Sample is denoted by the small n, and population is denoted by the capital N. Population is the parameters. See, here one survey is conducted. Okay, interview is conducted. There are two ways: whether conduct the interview of the whole population or from some part of the population. Some part of the population is known as, which is under study, is known as a sample. The study of sample is easy than the population because there are various reasons: time consuming, then cost effectiveness, okay, then accuracy. Okay, these are the some important aspects behind
to study the sample than the population. बघा, फॉर एक्झाम्पल आपण दैनंदिन एक्झाम्पल घेऊया. आपण घरी भात शिजवतो. भात शिजवल्यानंतर आई काय करते, तो भात शिजला की नाही बघते ना. मग तो शिजला की नाही बघणं हा एक स्टडी झाला. इज इट क्लिअर? whether rice is cooked or not. What is the testing procedure here? मग आई तो संपूर्ण भात खाऊन बघते का शिजला की नाही? तर नाही. तर त्या भातापैकी एक 4 शीत त्या ठिकाणी आई घेते आणि तो भात शिजला की नाही याचं टेस्टिंग करते. तर त्या 4 जे काही शीत त्या भातातनं घेतले ते काय झाले, त्या संपूर्ण भाताचं रिप्रेझेंटेशन करतं. काय करतं? रिप्रेझेंटेशन करतं. आणि मग रिप्रेझेंटेशन केल्यामुळे तो भात त्या 4 शीतावरनं एक तर तो शिजला असेल तर त्यावरनं आपण काय म्हणतो की एंटायर राईस काय झालं त्या ठिकाणी कुक झाला. आणि जर ते 4 शीत जर त्या ठिकाणी शिजले नसतील तर आपण काय म्हणतो भात आणखी कच्चा आहे. का संपूर्ण भात त्या ठिकाणी खाऊन बघतो? तर अजिबात नाही, असं होत नाही. सो ही जी काही स्टडी करण्याची जी प्रोसिजर इथे काय केलं आपण, 4 शीत कण त्या ठिकाणी घेतले आणि त्यावरनं ते टेस्ट केलं. म्हणजे 4 सॅम्पल आपण त्या ठिकाणी निवडले आणि त्यावरनं संपूर्ण भात शिजला की नाही हे त्या ठिकाणी ते जे रिझल्ट त्या ठिकाणी त्याला ऍप्लिकेबल केले, अप्लाय केले. आणि त्यावरनंच आपण अशी म्हण म्हणतो, शीतावरनं भाताची परीक्षा. सो दिस इज द सुपिरियर एक्झाम्पल ऑफ difference between the sample and population and the relationship between the sample and population. कारण आपण स्टडी करतो सॅम्पल वर आणि त्याचे जे काही रिझल्ट आहे, जे फाइंडिंग्स येतील ते कशासाठी ऍप्लिकेबल करतो? पॉप्युलेशन साठी. हे सेकंड एक्झाम्पल तुम्हाला देतो. म्हणजे बऱ्याच वेळेस इट इज नॉट पॉसिबल टू स्टडी द पॉप्युलेशन. इथं संपूर्ण भात शिजला की नाही हे बघणं शक्य आहे का? डेफिनेटली इट इज नॉट पॉसिबल. संपूर्ण भात तर खाऊन बघणार नाही आई किंवा कुक. सेकंडली, फॉर एक्झाम्पल तुम्हाला काहीतरी तुम्ही आजारी पडला आणि तुम्हाला ब्लडचं टेस्टिंग करायचं डॉक्टरांनी सांगितलं. मग डॉक्टर काय करेल, एक मोठा कॅन घेईल आणि तुमच्या बॉडीमधील संपूर्ण ब्लड त्या ठिकाणी घेईल आणि ते टेस्ट करेल. इज इट पॉसिबल? नॉट. इट इज नॉट पॉसिबल. मग डॉक्टर काय करणार, तुमच्या बॉडीमधनं थोडंसं सॅम्पल म्हणून ब्लड घेणार आणि त्यावर ते टेस्टिंग करणार आणि मग तिथे जे काही रिझल्ट येतील ते संपूर्ण बॉडीसाठी तुम्हाला अप्लाय केले जातात. का असं होतं, डाव्या हातातील थोडंसं ब्लड घ्यायचं किंवा मग उजव्या हातातून थोडंसं घ्यायचं, डोक्यातनं थोडंसं घ्यायचं, असं काही करण्याची जरुरी नाही. कारण ते काय संपूर्ण ब्लड रिप्रेझेंटेशन करतं, बरोबर ना. पण असं होत नाही. एक 10 मुलांना ते आजारी आहे की नाही बघायचं, तर त्यापैकी एकाच व्यक्तीचं ब्लड घेतलं आणि त्या 10 लोकांना लागू करायचं, तर नाही. तर ते ब्लड फक्त त्या एका होल बॉडी रिप्रेझेंटेशन करतं. म्हणजे त्या एका विशिष्ट व्यक्तीच्या शरीरातील संपूर्ण ब्लड जे आहे त्याला आपण त्या ठिकाणी पॉप्युलेशन असं म्हणू शकतो. आणि त्यापैकी जे 4 थेंब त्या ठिकाणी टेस्टिंगसाठी घेतले त्याला आपण त्या ठिकाणी सॅम्पल असं म्हणतो, बरोबर ना. दुसरं उदाहरण घेऊयात. आपण फ्रूटच्या स्टॉलवर जातो आणि मग फ्रूटच्या स्टॉलवर गेल्यानंतर ते जे काही फ्रुट्स गोड आहेत की आंबट आहे हे बघण्यासाठी आपण एक थोडंसं एक बाईट त्या ठिकाणी घेत असतो आणि ते जर गोड असेल तर ते संपूर्ण ब्लड ते संपूर्ण फ्रुट्स गोड आहेत असं आपण त्या ठिकाणी अझम्पशन करत असतो. आता ते रिप्रेझेंटेटिव्ह असणं गरजेचं आहे. त्याने त्या फळवाल्याने जर त्या ठिकाणी चुकीचं सॅम्पल आपल्याला दिलेलं असेल, म्हणजे सॅम्पल पुरतं जर गोड फळं त्या ठिकाणी ठेवलेले असतील आणि आंबट फळं तो आपल्याला देत असेल तर ते सॅम्पल मात्र रिप्रेझेंटेशन करत नाही. तिथे काहीतरी लूप होल राहिला तुमच्या स्टडीमध्ये असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. शबरीने रामासाठी जी काही बोरं टेस्ट करून ठेवली तर ते सॅम्पलिंगचा भाग होता. आता अर्थात तिथे शबरीला संपूर्ण त्या झाडाच्या संपूर्ण प्रत्येक बोर खाऊन बघण्याची आणि ते बाजूला थोडंसं खाऊन बघण्याची आणि बाजूला ठेवण्याची जरुरी नव्हती. त्या बोरीच्या झाडात मधील एक बोर खाल्लं तर बाकीचे सगळे बोर त्या टेस्टचे असतात असं त्या ठिकाणी आजच्या काळातली शबरी म्हटली असती आणि संपूर्ण बोरगोष्टी करण्याची रामासाठी गरज पडली नसती असं देखील आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. मी तुमची कन्सेप्ट क्लिअर करतो आहे
what do you mean by population and what do you mean by sample. Okay. ओके. सो मला असं वाटतं यावरनं तुम्हाला पॉप्युलेशन म्हणजे काय आणि सॅम्पल म्हणजे काय हे लक्षात आलं असेल. आता हे मी तुम्हाला काही एक्झाम्पल दिले डे टू डे लाईफ मधले. पॉप्युलेशन आणि सॅम्पल, ते पॉप्युलेशनला आपण पॅरामीटर्स असं म्हणतो. व्हेन वी सिलेक्ट सम सॅम्पल फ्रॉम द पॉप्युलेशन, सच कलेक्टेड डेटा शुड बी कॉल्ड ॲज अ स्टॅटिस्टिक. तर जे कलेक्शन करतो आपण त्याला स्टॅटिस्टिक असं म्हणतो. ते आकडेवारी आपण त्या ठिकाणी कलेक्ट करत असतो. आणि जे काही पॉप्युलेशन आणि सॅम्पलच्या आधारे, म्हणजे सॅम्पलच्या आधारे फार मोठ्या प्रमाणात स्टडी त्या ठिकाणी रन होत असतो. कारण प्रत्येक वेळेस तुम्हाला पॉप्युलेशनचा स्टडी करणं, मग जसं की संपूर्ण बॉडीमधील ब्लड चेक करणं तुम्ही शक्य पॉसिबल नाहीये. संपूर्ण भात खाऊन बघणं पॉसिबल नाही. त्या ठिकाणी तुम्ही सॅम्पलिंग मेथड यूज करत असतात. सिमिलरली तुम्हाला असं त्या ठिकाणी काय स्टडी करायचं आहे. स्टडी तुम्हाला फॉर एक्झाम्पल असं स्टडी करायचा की कॉमर्सचं एज्युकेशन झाल्यानंतर तुम्हाला जे काही बीकॉम झालेले स्टुडंट आहेत त्यांना जॉब मिळतो की नाही, असं स्टडी त्या ठिकाणी तुम्हाला करायचा. तुम्ही 2 विद्यार्थी आहात आणि आता मग बीकॉम झालेले जे स्टुडंट आहेत, मग बीकॉम झालेले स्टुडंट आपल्या कॉलेजमधील आहेत, शेजारी एसएसजीएम महाविद्यालय त्या महाविद्यालयामध्ये, आणखी संजीवनी महाविद्यालय आपल्या तालुक्यामध्ये आणखीन 2 त्या ठिकाणी महाविद्यालय आहेत. पुणे युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत असंख्य कॉलेजेस त्या ठिकाणी असंख्य बीकॉमचे विद्यार्थी. असे आपल्या महाराष्ट्रामध्ये काही युनिव्हर्सिटी त्या प्रत्येकाच्यामध्ये बीकॉमचे स्टुडंट आहेत. तसं देशामध्ये देशामध्ये संपूर्ण युनिव्हर्सिटीजमध्ये बीकॉम चालतं. त्या सगळ्या याचे स्टुडंट बीकॉम झालीत. नव्हे भारतातच नाही तर भारताबाहेर देखील बीकॉमची पदवी. मग त्या ठिकाणी तुम्हाला स्टडी करायचा असेल तर इज इट इज पॉसिबल टू meet or visit to each and every student of the pass out BCom student? Is it not feasible? It is not feasible. Okay, it is not परवडेबल. तुम्हाला ते कॉस्ट अपिअर्स त्या ठिकाणी. इट इज नॉट पॉसिबल. इट इज टाइम कन्झ्युमिंग. तुम्हाला त्या प्रत्येक स्टुडंटकडे जाणं पॉसिबल नाहीये. मग तुम्ही इथे काय करता, सॅम्पल घेतात. ह्या महाविद्यालयातले 4 विद्यार्थी, आणखीन दुसऱ्या महाविद्यालयातले 4 विद्यार्थी, दुसऱ्या युनिव्हर्सिटीमधील 4 विद्यार्थी, दुसऱ्या स्टेटमधील 4 स्टुडंट त्या ठिकाणी, फॉरेन मधले स्टुडंट तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करता. तुमचा जर स्टडी एरिया फक्त महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्रातल्या वेगळ्या युनिव्हर्सिटीज मधले तुम्ही बीकॉमचे स्टुडंट सिलेक्ट कराल. थोडे संपूर्ण इट इज नॉट फिजिबल टू विजिट each and every student from the entire Maharashtra. Okay, so we select some sample from each university and collect the data, required data from those selected sample student. त्या सॅम्पल स्टुडंट कडनं तुम्ही डेटा कलेक्ट करता आणि त्याच्या जे फाइंडिंग्स आहेत ते फाइंडिंग्स त्या ठिकाणी करत असतात. तुमचा स्टडी एरिया जर पुणे युनिव्हर्सिटी असेल तर तुम्ही पुणे युनिव्हर्सिटीचे जे काही बीकॉम पास आउट झालेले स्टुडंट आहेत त्यांचा त्या ठिकाणी डेटा कलेक्ट करा. लक्षात येत आहे. सो इथे मात्र त्या ठिकाणी अशा पद्धतीने काय केलं जातं, सॅम्पल आणि पॉप्युलेशन मेथड काय केली जाते, यूज केली जाते. आणि का सॅम्पल निवडायचं, सॅम्पलिंग मेथड का निवडायची, तर ते मी तुम्हाला त्या ठिकाणी एक्सप्लेन केलं. पॉप्युलेशन म्हणजे काय आणि सॅम्पल म्हणजे काय हे तुमच्या लक्षात थोडंसं आलं असेल. ओके. So this is your study area. This is your study area. हे तुमचं पूर्ण पुणे युनिव्हर्सिटी. ओके. आणि ह्या पुणे युनिव्हर्सिटीमध्ये
हे संपूर्ण तुमचे बीकॉम स्टुडंट आहेत, हे संपूर्ण बीकॉमचे स्टुडंट आहेत. ओके, बघा आत्ताच तुम्हाला कंटाळा यायला लागला एवढे स्टुडंट बघून, आणि या प्रत्येक विद्यार्थ्याकडे जाऊन तुम्हाला स्टडी करणं, पूर्ण युनिव्हर्सिटी मधल्या संपूर्ण विद्यार्थ्याकडे जाऊन स्टडी करणं थोडंसं कठीण काम त्या ठिकाणी बनण्याची शक्यता असते. बरेच कारणं असतात त्या ठिकाणी. खर्च लागतो, त्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, टाइम नसतो त्या संपूर्ण विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी, किंवा ते भेटू शकत नाहीत. ओके, असंख्य कारणं त्या ठिकाणी असतात. आणि मग तुम्ही ते काय करणार आहात, याचा स्टडी तुम्हाला करायचा. या संपूर्ण एंटायर जे काही स्टुडंट यांचा तुम्हाला स्टडी करायचा. हे जे आहेत हे काय झाले, पॉप्युलेशन झालेत. काय झालेत, पॉप्युलेशन झालेत. इज इट क्लिअर? आणि ते पॉसिबल नाही तुम्हाला, म्हणून तुम्ही काय करतात, यापैकी काही सॅम्पल त्या ठिकाणी काय करतात, निवडतात. काय करतात, निवडतात. फॉर एक्झाम्पल, बघा यापैकी तुम्ही या नगर जिल्ह्यातले, सॉरी, या नगर जिल्ह्यातले, हे नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, यातील काय करतात तुम्ही, काही सॅम्पल निवडलेत. आता सपोज हे तुमचे 5000 स्टुडंट असेल एंटायर युनिव्हर्सिटी मधले, तर त्यापैकी तुम्ही 500 स्टुडंट किंवा 50 स्टुडंट तुम्ही निवडू शकतात, आणि इथे त्यांचा, त्या 50 स्टुडंटचाच काय करू शकता, फक्त स्टडी करू शकतात. ओके, स्टडी करू शकतात. आणि मग याच्यावरनं जे रिझल्ट मिळेल ते रिझल्ट संपूर्ण पॉप्युलेशन साठी तुम्ही लागू करता. म्हणजे हे काय झाले, सॅम्पल झालेत, आणि हे काय झालं, पॉप्युलेशन झालं. जे पॉप्युलेशन त्याला आपण पॅरामीटर्स म्हणतो. दीज आर दी पॅरामीटर्स. आणि हे जे काय अंडर स्टडीसाठी जे सिलेक्ट केले याला आपण स्टॅटिस्टिक म्हणतो. 50 काय झालं, आपलं स्टॅटिस्टिक झालं, 50 झालं त्या ठिकाणी. आणि तुमचं एंटायर पॉप्युलेशन किती होतं, 5000. दीज आर दी पॅरामीटर्स. ओके, सॅम्पल. ओके, दीज आर दी सॅम्पल. लक्षात आलंय का? मला मेसेज कराल, तुमच्या लक्षात आलंय का? पॉप्युलेशन आणि सॅम्पल म्हणजे काय लक्षात आलंय का तुमच्या? ओके, ठीक आहे. ओके, population and sample are two basic concepts of statistics. Population can be characterized as the set of individual person or object in which an investigator is primarily interested during his or her research problem. ओके, या दोन महत्वाच्या कन्सेप्ट आहे. पॉप्युलेशन म्हणजे काय त्या ठिकाणी, इट इज अ सेट ऑफ इंडिव्हिज्युअल पर्सन्स और ऑब्जेक्ट, म्हणजे काही व्यक्तींचा समूह किंवा ऑब्जेक्ट. म्हणजे प्रत्येक वेळेस व्यक्तींचाच अभ्यास नाही होत, ब्लडचा अभ्यास होतो, भाताचा अभ्यास होतो, लोखंडाचा अभ्यास होतो, बरोबर, आयरनचा अभ्यास होतो, लाकडाचा अभ्यास होतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल असा स्टडी होऊ शकतो ना, कुठलं लाकूड चांगलं असतं त्या ठिकाणी, म्हणून संपूर्ण सागाच्या लाकडं कापून ते प्रत्येकाचं टेस्टिंग करण्याची जरुरी नाही. 4 सागाचे लाकड घेतले, 4 निंबाची लाकडं घेतली, 4 चिंचाची लाकडं घेतली, 4 निलगिरीची लाकडं घेतली, म्हणजे ऑब्जेक्ट झाले ते. त्या संपूर्ण जंगल कापून आपण नाही टेस्ट करत, तर त्यापैकी काही निवडतो आणि त्याद्वारे आपण ते काय करत असतो, टेस्ट करत असतो. ओके, इन्व्हेस्टिगेटर मीन्स अ पर्सन हु इन्व्हेस्टिगेट the or finding the result, okay, from the study. Okay, who conduct the research is called the investigator. Is primary interested during his or her research problem. त्याच्या संशोधनामध्ये पॉप्युलेशन, त्या संपूर्ण पॉप्युलेशन मध्ये तो इंटरेस्टेड असतो. समटाइम वॉन्टेड मेजरमेंट फॉर ऑल इंडिव्हिज्युअल इन द पॉप्युलेशन आर ऑब्टेन. काही वेळेस संपूर्ण पॉप्युलेशन तुम्हाला टेस्ट करणं शक्य होतं. फॉर एक्झाम्पल काय, तुमचा स्टडी एरिया काय, फक्त के जे सोमाय महाविद्यालय, आणि के जे सोमाय महाविद्यालयामधील तुम्हाला फक्त
TY-BCOMच्या स्टुडंटचा अभ्यास करायचा. सो ते लिमिटेड आहेत 240, तर तुम्ही 240 पर्यंत पोहोचू शकता जर तुमच्याकडे टाइम असेल तर. Okay, but often only a set of individual of that population are observed. Such a set of individual constitutes a sample. This gives us the following definition of population and sample. Okay, population is the collection of all individual or items under consideration in a statistical study. When we study the each and every observation under the study area, then we should say that this is the population. जे स्टडी करतो ते त्याच्यामध्ये सगळेच घटकांचा आपण त्या ठिकाणी स्टडी केला तर त्याला आपण पॉप्युलेशन म्हणतो. म्हणजे बॉडीमध्ये संपूर्ण ब्लड चेक करणं, संपूर्ण भात खाऊन बघणं तो शिजला की नाही, तर त्याला पॉप्युलेशन आपण असं म्हणतो. अ स्टॅटिस्टिकल पॉप्युलेशन इज द सेट ऑफ मेजरमेंट or record of some qualitative trait corresponding to the entire collection or units for which inferences are to be made. The units in the population are called the members or elements of the population. Okay, जे युनिट असतील त्याला आपण मेंबर्स म्हणतो किंवा एलिमेंट्स म्हणतो. द number of members constituting the population is called the size of the population. ओके, त्या सगळ्या मेंबर्सला मिळून आपण काय म्हणतो त्या ठिकाणी त्याला पॉप्युलेशन असं म्हणतो. त्याची साईज ऑफ पॉप्युलेशन म्हणतो. काय म्हणतो? साईज ऑफ द पॉप्युलेशन. म्हणजे TY-BCOMचा क्लासरूम त्याचं काय झालं संपूर्ण पॉप्युलेशन झालं. आणि त्यापैकी म्हणजे फॉर एक्झाम्पल मला स्टडी करायचा, मी आता तुम्हाला एक क्वेश्चन विचारला, तुम्हाला समजलं की नाही समजलं, तुमच्यापैकी 10 विद्यार्थ्यांनी समजलं असं सांगितलं तर मग मी असं त्याचं हे केलं की संपूर्ण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी समजलं. ओके, इट इज डिपेंडिंग अपॉन द साइज ऑफ द पॉप्युलेशन इट इज सेड टू बी फिनिट ऑर इनफिनिट. ओके, ते एकतर काय असेल तो मोजमाप करण्यायोग्य असेल किंवा अगणित असू शकतात. When the data are collected for each and every unit of the population, then it is complete enumeration or census method of collecting data. त्याला आपण काय म्हणतो? सेन्सस मेथड म्हणतो. संपूर्ण पॉप्युलेशनचा जर आपण स्टडी करत असू तर त्याला सेन्सस मेथड म्हणतो. आणि त्यापैकी काही फक्त रिप्रेझेंटेटिव्ह एलिमेंटचा जर आपण स्टडी करत असू तर त्याला आपण सॅम्पल असं म्हणतो. दिस इज अन appropriate method of obtaining information. Census method is not popularly used in practice when data of population is very large or is in infinite population. म्हणजे तुमचं मोजमाप म्हणजे इन्फिनिट असेल त्या ठिकाणी, अगणित असेल, तुम्हाला माहित नाही आता आकाशामध्ये किती तारे आहेत, त्या सगळ्या ताऱ्यांचा अभ्यास करणं शक्य नाही. अशा काळामध्ये तुम्हाला सॅम्पल मेथड म्हणजे इथे तुम्हाला सेन्सस मेथड, सेन्सस मध्ये प्रत्येकच घटकाचा अभ्यास केला जातो, प्रत्येक घटकाचा, बरोबर ना. रोल नंबर 1 पासून 120 पर्यंत प्रत्येकाचा स्टडी केला त्याला सेन्सस मेथड म्हणायचं. आणि एक रोल नंबर 1 टू 120 पर्यंत, रोल नंबर 7, रोल नंबर 15, रोल नंबर 28, रोल नंबर 33, रोल नंबर 47, रोल नंबर 55, रोल नंबर 61, रोल नंबर 74, रोल नंबर 85, रोल नंबर 98 हे निवडले, 10 सॅम्पल निवडले, त्यांचाच अभ्यास त्या ठिकाणी केला तर आपण त्याला सॅम्पलिंग मेथड म्हणायचं. मग तुम्हाला सेन्सस मेथड म्हणजे काय आणि सॅम्पलिंग मेथड म्हणजे काय हे कळालं असेल. व्हेन वी कलेक्ट द इन्फॉर्मेशन फ्रॉम होल डेटा फ्रॉम एंटायर basically members or elements under the study, then it is called as a census method. And when we only select some representative elements and members from the whole population, then such method is called as a sampling method. Okay, sampling, the efforts, manpower, money and time required for carrying out complete enumeration will be very large. ज्यावेळेस हे सगळं खूप त्या ठिकाणी खूप लार्ज पॉप्युलेशन असणार, त्याच्यासाठी एफर्ट जास्त लागणार आहे, मॅनपॉवर लागणार आहे, मनी लागणार आहे आणि टाइम, आणि तो नसेल तुमच्याकडे. ओके, देन ऑल्सो व्हेन इव्हॅल्युएशन प्रोसेस डिस्ट्रॉय द पॉप्युलेशन युनिट, फॉर एक्झाम्पल टू नो द लाईफ ऑफ इलेक्ट्रिक बल्ब, तुम्हाला एखाद्या बल्बची
लाईट जर किती हे बघायचं असेल सगळंच बल्बचं चेक करणं शक्य नाही. ओके, वी हॅव टू बर्न द बल्ब टिल इट्स डेथ और टू नो द इफेक्टिव्हनेस ऑफ क्रॅकर्स. ओके, क्रॅकरचं इफेक्टिव्हनेस बघायचं असेल सगळेच फटाके फोडून चालेल का? नाही चालणार. ओके, इन सच काइंड ऑफ सिच्युएशन कम्प्लीट इन्युमरेशन इज नॉट पॉसिबल. किंवा एखाद्याला बघा, म्हणजे हे मी सांगितलं तुम्हाला भाताचं एकदम उत्तम उदाहरण आहे. शीतावरनं भाताची परीक्षा, संपूर्ण भात खाऊन नाही चालणार त्या ठिकाणी. इज इट क्लिअर? किंवा मग त्या ठिकाणी त्याला एखादा आजार झाला की नाही यासाठी संपूर्ण ब्लड त्या बॉडीमधनं काढणं नॉट पॉसिबल. इट इज नॉट पॉसिबल. त्यावेळेस तुम्हाला सॅम्पलिंग मेथडच यूज करावं लागतं आणि तिथं सॅम्पल कलेक्शन केलं जातो. ओके, तिथं म्हणतात ना सॅम्पल द्या म्हणून. ओके, सॅम्पल म्हणजे तो भाग आहे. किंवा मग आपण एखादं धान्य जर विकत घ्यायचं असेल तर आपण सॅम्पल बघतो आणि मग त्यावरनं ते धान्य कसं आहे त्या ठिकाणी बघत असतो. ठीक आहे, म्हणजे खरेदीच्या वेळेस आपण त्या ठिकाणी सॅम्पलिंग मेथडचा यूज करत असतो. ओके, सिमिलरली टू टेक टेस्ट ऑन ब्लड टेस्ट करायची, संपूर्ण ब्लड घेता येणार. द होल ब्लड कॅनॉट बी टेकन फ्रॉम द बॉडी. इन ऑल सच काइंड ऑफ सिच्युएशन small representative group or unit is drawn from the population to carry investigation. This small group or unit is known as a sample. Okay, sample is that part of the population from which information is collected. म्हणजे त्या ज्या पॉप्युलेशन पासून आपण डेटा कलेक्ट करतो, इट इज अ पार्ट ऑफ पॉप्युलेशन. इट इज अ पार्ट ऑफ पॉप्युलेशन. ओके, पॉप्युलेशन पासून ते कधीच वेगळं नसतं. म्हणजे तुम्हाला आजार झाला की नाही दुसऱ्याच्या व्यक्तीतल्या बॉडी मधलं ब्लड नाही घेता येणार, तुमच्याच बॉडी मधलं ब्लड घ्यावं लागेल म्हणजे त्या ब्लड मधला आजार समजेल. ओके, तो डिसीज समजेल. सो सॅम्पल इज दॅट पार्ट ऑफ द पॉप्युलेशन फ्रॉम विच इन्फॉर्मेशन इज कलेक्टेड. त्या पॉप्युलेशनचाच पार्ट असतो जिथून माहिती कलेक्ट केलेली असते. द पॉप्युलेशन ऑलवेज रिप्रेझेंट द टार्गेट ऑफ अँड इन्व्हेस्टिगेशन. वी लर्न अबाउट द पॉप्युलेशन बाय सॅम्पलिंग फ्रॉम द कलेक्शन. There can be many different populations. The following example demonstrate possible discrepancies on population versus sample. Okay, बघा हे सगळे आता आपण मागाशी पण ड्रॉ केलं होतं, हे संपूर्ण पॉप्युलेशन आहे. त्यापैकी हे सॅम्पल निवडलेत. हा एक घेतला इथे, हा एक घेतला, हा इथे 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 घेतला आणि हा इथे घेतला. हे सॅम्पल कलेक्ट केले. सो दिस इज द पॉप्युलेशन अँड दिस इज द सॅम्पल. ओके, advantages of sampling or census method. Okay, sampling method always benefited to the investigator. Okay, or to find out the result from large data. So first, less time. What is the advantages of sampling over census method? We see that sample contain a few units compared to census. Hence, to select, to study and to obtain required result, we require less time as compared with the census. Census पेक्षा सॅम्पल मध्ये कमी असतात त्या संख्येने, त्याच्यामुळे डेटा कलेक्ट करणं सोपं जातं. रिड्यूस कॉस्ट. जास्त एलिमेंट कडनं डेटा कलेक्ट करणं आणि त्याच्या रिप्रेझेंटेटिव्ह छोटे कमी लोकांकडनं कमी एलिमेंट कडनं तो डेटा कलेक्ट करणं हा कमी खर्चिक आहे, म्हणून रिड्यूस कॉस्ट. रिलायबिलिटी हा एक भाग आहे. विश्वसनीयता, तर सॅम्पलिंग मेथड जर तुम्ही प्रॉपर सिलेक्ट केली असेल तर त्याच्यामध्ये विश्वसनीयता जास्त असते. ओके, वेल प्लॅन अँड सायंटिफिकली एक्झिक्युटेड सॅम्पल सर्वे गिव्ह मोर रिलायबल रिझल्ट दॅट अ कम्प्लीट सेन्सस. तुमच्याकडे सगळ्यात लोकांकडनं तुम्हाला डेटा गोळा करायचा असेल तर तुम्ही डेप्थ नसणार आहे तुमची, बरोबर. डेटा वेळेअभावी तुम्ही खोलात जाऊन विचारणार नाही. पण सेन्सस मध्ये तुम्ही अतिशय मायक्रो ऑब्झर्वेशन करता आणि त्याच्यामुळे ते विश्वसनीय राहतं. बट सिलेक्शन ऑफ सॅम्पल इज व्हेरी इम्पॉर्टंट स्टेप while using the sampling method. Then more scope. Right now we already discussed about the testing of blood, testing of rice. Okay, it is not possible to use the census method. Then sample method is more scope in this example. There are certain situations where complete enumeration is impossible or inappropriate, impractical, such as when population is infinite or it contains large number of units
or cost per unit is too high, then census method cannot be used. And number two, when unit is in the population are destructive, then sampling is the only remedy to know the population. म्हणजे ब्लडचा आता एक्झाम्पल घेतला आपण. ओके. Okay. Now method of sampling. Okay. In general, there are two methods: subjective sampling and objective sampling. What is subjective sampling? Subjective sampling, it is also known as purposive sampling. In this method, sampling is done with definite purpose in view. It divided into two parts. ज्यावेळेस एखादा डेफिनेट पर्पज समोर ठेवून सॅम्पल कलेक्ट केले जातात त्याला डेफिनेट सब्जेक्टिव्ह सॅम्पलिंग असं म्हणतो. मग याच्यामध्ये दोन मेथड्स आहे. देर आर टू मेथड्स ऑफ सब्जेक्टिव्ह सॅम्पलिंग, कोटा सॅम्पलिंग अँड कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग. कोटा सॅम्पलिंग म्हणजे काय? कोटा ठरवून द्यायचा त्या ठिकाणी की फॉर एक्झाम्पल इन कोटा सॅम्पलिंग, कोटा आर सेटअप according to some specified characteristic. The sampling within a quota is done on personal judgment. Quota sampling is cheap, but it is acceptable to several errors and susceptible to several errors and bias. Okay. कोटा सॅम्पलिंग. आता रिझर्वेशन असेल त्या ठिकाणी, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचा स्टडी रिझर्वेशनचा आहे आणि रिझर्वेशनच्या स्टडीच्या वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी कोणते सॅम्पल घेऊन चालणार नाही, तर कोटा ठरवून द्यावा लागेल. ओपनला इतका कोटा, त्याच्यानंतर ओबीसीला इतका, एससीला इतका, एसटीला इतका, एनटीला इतका, एसबीसीला इतका, व्हीजेएनटी काय असेल त्या पद्धतीने, मायनॉरिटीला इतका, ओके, जनरलला इतका, म्हणजे तिथे कोटा सॅम्पलिंग यूज केलं जातं. म्हणजे तिथे बघा, म्हणजे तिथे ओपनचे 4 कॅन्डिडेट, त्याच्यानंतर एससीचे, मग तिथं तो कोटा काय फॉर एक्झाम्पल म्हणजे रिझर्वेशनचं जे पर्सेंटेज असेल त्या ठिकाणी, बरोबर ना, 17%, 12% काय असेल ते, ह्या पद्धतीने सॅम्पलिंग मेथड यूज केली जाते. त्यावेळेस आपण काय म्हणतो, कोटा सॅम्पलिंग असं म्हणतो. म्हणजे FOIBCOMचा स्टडी करायचा. मग इथे काय, समजा 10 बॉईज सिलेक्ट केले, तर मुली म्हणतात आमचं रिप्रेझेंटेशन काय, मग 5 मुली 5 मुलं, म्हणजे कोटा सॅम्पलिंग झालं त्या ठिकाणी. त्यानंतर कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग, म्हणजे कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग म्हणजे आपल्या कन्व्हिनियन्स जसं असेल सोयीनुसार सॅम्पल निवडायचे. ओके. इन कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग द सॅम्पल इज ऑब्टेन बाय सिलेक्टिंग कन्व्हिनियंट पॉप्युलेशन युनिट. द कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग yields बायस अँड अनसॅटिस्फॅक्टरी रिझल्ट. इथे मात्र त्या ठिकाणी बायस होऊ शकतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल FOIBCOM मधले 4 मुलांची नावं द्यायची असेल तर तिथे प्रत्येकाला रिप्रेझेंटेशन दिलं गेलं पाहिजे. पण मग इथे काय होईल, कन्व्हिनियन्स सॅम्पलिंगने सर काय करतील, त्यांच्या आवडीच्या, त्यांना जे मुलं चांगला रिस्पेक्ट देतात त्यांनाच निवडण्याची शक्यता तुमच्या मनामध्ये येऊन जाते. सरांच्या ते क्लोज आहेत म्हणून त्यांना त्या ठिकाणी दिलं असं तुमच्या मनामध्ये येण्याची शक्यता असते. हे कुठे होतं, कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग मध्ये. ओके. Then second, objective sampling. Objective sampling is divided into two parts: random sampling and non-random sampling. Random sampling is also known as probability sampling, and non-random sampling is called as a non-probability or mixed sampling. In mixed sampling, units are selected partly according to some law or fixed rule, whereas in random sampling, each and every unit in the population has assigned a predefined and